हाय गायज, वेलकम टू माय चॅनल. हाय मुलांनो, आज आपण छान छान बर्थडे केकचा ड्रॉइंग आणि कलरिंग करूया. आणि मी स्केच पेनने कलर देते. तुम्ही पोस्टल कलरने पण कलर देऊ शकता. आणि हे ड्रॉइंग तुम्हाला आवडले असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. परत भेटूया ना छान असा नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त रहा.
आपल्या पप्पाचं, मम्मीचं, कुणाचं पण बर्थडे असेल तर हे केकचं ड्रॉइंग काढून ग्रीटिंगसारखं करून देऊ शकता आणि त्यांना पण छान वाटेल. थँक यू फॉर वॉचिंग माय व्हिडिओ.